नमस्कार. आयच्या डिबेटात तुमकां सगळ्यांक येवकार. विशय आसा मायनिंगाचो. सरकारान रिव्ह्यू पिटिशन फायल केलां. डिसेंबराक कसो तरी करून प्रस्न सुट्टलो अशी तरेची विधानां आयकूं येतात. खरें कितें, फट कितें, रियलिस्टीक परिस्थिती कितें, हाजेर आमी भासाभास करतात. चार मानेस्त म्हजे बरोबर. पयली आसात काँग्रेसीचे युवा फुडारी आनी वास्को सावन ते रिप्रेझेंट करतात. सो जाचेर एक तालुकोच निंबून आशिल्लो मायनिंगा सारख्या ऑपरेशन्सांचेर. थंय आज कितें परिस्थिती आसा ताजेर उलयतले संकल्प आमोणकर. स्वागत तुमचे. दुसरे आसात ह्या आंदोलना भितर सतत झगडपी गोवा मायनिंग पिपल्स फ्रंटाचे पुती गांवकर. स्वागत. तिसरे आसात कायद्याच्या दृश्टींतल्यान ह्या फेरविचार याचिकेचो अर्थ कितें तें आमकां सांगपाक गोंयांतल्या नामनेच्या आदोगाद कालूच फेरे. स्वागत. आनी चवथे आसात ज्येश्ठ पत्रकार भांगरभूंयचे कार्यकारी संपादक पांडुरंग गांवकर. स्वागत. कालूच बाब, सुरवात तुमचे कडच्यान करतात. यू हॅव सीन दीस रिव्ह्यू पिटिशन. हाव मच वॉटर डज इट होल्ड from your perspective? What can happen, what cannot happen? Two things. One is, a review is not a right but a statutory right. So it is something which is at the discretion which the court may grant for error apparent on the face of the record, and that error apparent on the face of record can be also law which was not considered, which was in force. Other grounds of review, if you see, 2015 amendment made the leases, mining leases, deemed to be for 50 years. Now, if it is 50 years, the question is, our judgment took place on 7th of February 2018, Supreme Court judgment. Yeah. The law was already in force on that date. Why was this point not argued? Review has to be filed within 30 days. That is this gale. We are filing the review so late. So the question comes whether the Supreme Court will entertain this, because you have to explain what is the enormous delay. Government is a continuous process. So there's nothing to say that it was this government or that government. So even if it was a government belonging to a different political party, it makes no difference. Government is a continuous process. In either case, the government belongs to the same political party. So the grounds on which first the delay has to be condoned, if they have asked for, then they will get a hearing in public. Otherwise, review is decided in chambers by the judges of the Supreme Court, and they can summarily reject it without even giving reasons. Now, if they, the second part is, if the judges agree to review and they agree to give a public hearing, a date will have to be fixed for that hearing. So don't expect, if anything should come out, anything will come out in this month, positively to review the judgment and set aside something. सो तुम्ही म्हणतात कितें जरी जालें तरी डिसेंबराक जातलें इज जस्ट अनदर डेडलाईन वीच मे फॉल डेड. ट्रू. कितें जाता, मायनींग इवन जजमेंट येयले जाल्यार सुप्रीम कोर्टाचो, मायनींग रिस्टार्ट करपाक सगळें प्रोसेस करपाचो. तें प्रोसेस ना जाल्यार सगळें तुगे मशिनरी हाडले, लेबरर जाय, एक मायनींग प्लॅन जाय, आनी मायनींग प्लॅन कितको अप्रूव कोतले विदाउट MOEF क्लियरन्स, because all your MOEF clearance has expired, so it has to be along with that. Now you have to revive all this, and then you have to put your machinery in place. Even when you close mining, it goes in stages. You can't just suddenly stop it, otherwise the whole mine will collapse. So even to restart mining, it has to be done gradually. So nothing happens like this overnight, even if a judgment should come. So I don't believe that in December we can get any good result, or I would say any Christmas cheer. No Christmas cheer, at least realistically. पुती बाब, तुम्ही कशें करून पळयतात? मातशें तुमचे खूब फावटी आमी जेन्ना डिबेट केला, एक निराशावाद दिसतालो जे चल्लां ताचेर. आज आशावाद दिसता काय त्या निराशावादाकच आसात? असो इश्यू आसा की हांव तेजेर कांय व्हडलें आशावादी की निराशावादी. हांव सदांच एज्युकेशन करना म्हणून हांव सदांच आशावादी आसता, निराशावादी हांव केन्नाच आसना. पूण प्रश्न असो आसा की ज्या कॉन्फिडन्सान जो चीफ मिनिस्टर मायनींग बेल्टान त्याने येयल्लो आसा, जेणे काही स्टेप घेतले अशें दिसता पेपरा वयल्यान, की ताणें पॉलिसीज आनी बाकीचे कितें तरी सुरू करपाचे हे केल्ले आसा, प्रोसेस केल्ले आसा. आतां रिव्ह्यू पेटिशन डिले जाला तो भाग आसा, दॅट इज कोर्ट हॅज टू टेक इन टू कन्सिडर. आनी कालूच तो आसा तो सारको ताणें लिगल आस्पेक्ट ताणें कवर केला. म्हाजे हातूंत इतलेंच म्हणणें आसा की खंयच्या कॉन्फिडन्सान चीफ मिनिस्टर उलयतात, तो कॉन्फिडन्स आसा.
पण ओव्हरऑल जर पळत जाल्यार म्हाका दिसता की सेंट्रल गोंयच्या बाबतींत इंट्रस्टेड व्हडलें ना. कारण गोंयचे फक्त दोनच खासदार, त्यांना व्हडलें गोंयचे पडलेले ना असे दिसता. कारण क्लियर असा, कारण जर लक्षात घेतले आम्ही की जेव्हा प्राईम मिनिस्टरकडे आमची पहिली अपॉइंटमेंट झाली 13 फेब्रुवारी 2019 इमिजिएटली 16 तारखेक ताणें अर्ली हियरिंगाचे आय एप्लिकेशन फायल केले. आणि तातूंत ताणें क्लियर असे मेन्शन केली, जो पर्यंत 1998 मॅटर पेंडींग असा ते डिस्पोज ऑफ जायना तो पर्यंत हांगा आमी ऑक्शन बी काय करू शकना, हे त्यांच्यानी एफिडेविटान सेंट्रल गव्हर्नमेंट मेन्शन केलं. म्हणजे हांगा ऑक्शनही करपाचे जे आता सगळे लोक बोवाळ घालतात ते सुद्धा जेव्हा सुप्रीम कोर्टात ऑलरेडी गव्हर्नमेंट हॅज गॉन ऑन एफिडेविट की ते करपाक मार्ग उकतो ना म्हणून तर अशा कंडिशनात आणि प्राईम मिनिस्टर हांगा येऊन ॲडमिट करता एप्रिलांत जी मिटींग झाली पब्लीक मिटींग फॉर इलेक्शन पर्पज झाली ते मिटींगेंत प्राईम मिनिस्टर सांगता की गोंयचो कायदो जो असा तो वेगळो असा आणि हांगा कितें तरी आमकां ज्युडिशियल क्युअर किंवा लिगल क्युअर आमकां कितें तरी काडपाक जाय. आणि ती एप्रील आणि आज दुसरो डिसेंबर झालो, म्हणजे आता डिसेंबर जाऊन 8-10 महिने गेलेच. तर ह्या पिरियडात कोणाकच पडलेलं ना सेंट्रलाचे असे दिसता. हांगातल्यान प्रयत्न करतात, असे नाही की हांगातल्यान प्रयत्न जायना, असे जाता प्रयत्न, पण ते फ्रुटफुल रिझल्ट ओरिएंटेड प्रयत्न असा. तुम्ही किती म्हणतात केंद्राकडेन प्रयत्न करून थकले म्हणून ही रिव्ह्यू पिटिशन? हांव केंद्राकडल्यान प्रयत्नच जायना थकपाचा प्रसंग येता. आमची थकले हांगच्यान प्रयत्न करून असे जाऊ शकता. Something to be clarified what Mr. Gaonkar has spoken, which public must know, there is another petition which is filed in the Supreme Court, nothing to do with the review petition. That other petition is the SLP which many of the mine owners have filed, where they have spoken about the challenge to the 1987 amendment by which mining concessions were made deemed leases. That is what he is talking of. Yeah. And that is where they had made application for early hearing. Correct. Because by in February or March of this year, that but nothing has happened after that. But that is not interconnected with the review. Yeah, that's a no, it's not interconnected. Absolutely. With the review, it's a but separate it is application. Connected with the mining restart. Correct. Yeah. But tumhi mhanta ki taji uparantu kay chalna? Kay sangna? Sankalp kidi on ground paristhiti ani he review petition ya doni gazali kadin tumhi kash pahita? आयज ग्रावंड रिलेटी पळोवपाक गेले जाल्यार सगळें आमकां खबर आसा आयज परिस्थिती गोंयची एकदम बिकट जावन पडलेली आसा. आयज अक्षरशा लोक त्रासान पडलेले आसा जे मायनींग डिपेंडंट आसलेले. आयज आमी कितलेशे पळयले कितले लोक मायनींग डिपेंडंट आसा, डायरेक्टली इनडायरेक्टली बाकीचे जे मायनींग आसले बार्ज इंडस्ट्रीन आसलेले बाकीचे सगळे रिलेटीव आसलेले आयज इतले लोक बेकार अनएम्प्लॉयड जावन पडलेले आसा. आनी ही आयज आमी हे भोगता गेली 8 वर्सां जाली भोगता 2012 जेन्ना मायनींग स्टॉप जाला तेन्नाच्यान भोगीत येयलेले आसा. आनी तेन्नाच्यान ही गोवर्मेंटान फक्त आमकां डेटीची डेट दिला, आयज करता, दिवाळेक करता, क्रिसमसाक करता, गणेश चतुर्थी करता, दसऱ्याक करता, ZP इलेक्शन जावन करता, अशी फक्त डेटीची डेटी दिलेली. आनी आयज पर्यंत फक्त डेटी मेळटा. कितलेशे CM तेजे भितर परिकर येवन गेलो, लक्ष्मीकांत पार्सेकर येवन गेलो, आतां प्रमोद सावंत येयला जो मायनींग बेल्टाचो सुद्दां येयला, बट आयज सुद्दां तेज्या तोंडानसून फक्त आमी डेटी आयकता. काय कन्स्ट्रक्टीव कांयच तेंच्यानी, कित्याक तेंकां ऑन ग्रावंड म्हणटा कांय घडना, ऑन ग्रावंड कांयच घडना. फक्त लोकांक डेटी दिता, एक आशा दाखयता, इलेक्शन येयली की आमी मायनींग स्टार्ट करतले, एक फक्त आशा दाखयत रावता. ते सगळे एवरी लोकसभा इलेक्शन, असेंब्ली इलेक्शन आनी इवन ZP इलेक्शनाक तेच केलेले आसा तेंच्यानी. आनी आयज गजाली पळोवपाक गेलेले आसा तेंच्यानी डेट दिलेली आसा 15 डिसेंबर पर्यंत आपूण हो मायनींगाचो इश्यू आसा तो सॉर्ट आउट करतलो म्हणून. आयज 15 डिसेंबर तुम्ही काढून पहिले 15 डिसेंबर येयला संडे, सो संडेचो खंयचो तुका हे सुप्रीम कोर्टाचो तुका हे बसतलो आनी खंयचो निकाल दितलो. सो हे जो तो उलयताना ताकाच खबर आसना कितें उलयता तो. सो तेन्ना सांगताना एटलिस्ट हांव तुमकां चॅलेंज करून सांगता, जे प्रमाणे हो गव्हर्मेंट लोकांक ग्रांटेड घेतला, स्पेशली हे मायनींग बेल्टाच्या लोकांक ग्रांटेड घेतला, हांव तुका सांगता डिसेंबर सोडून दू, फुडलो 2020 डिसेंबर येयसलो हो गव्हर्मेंट कांयच सिरियसली आसपाना म्हणून. ओके, हे सदांच तशेंच फक्त लोकांक डेटीची डेट म्हणटा की ह्या रिव्ह्यू पिटिशनांतल्यान तुमकां कांय आशा दिसना सध्या? ही रिव्ह्यू पेटिशन घालपाची असलेली जाल्यार कितलो तेंकां टायम असलो फाटल्यान, इतली वर्सां खंय न्हिदोन असलेले. ओके, इतले पयलीं कित्याक घालूं ना? आयज पर्यंत असेंब्लीन सुद्दां आमचे लिडर ऑफ ऑपोजिशन काँग्रेसीचे काँग्रेस पार्टीन तेंकां सांगलेले रिव्ह्यू पेटिशन फायल कर म्हणून, तेन्ना सो तेंच्यांनी करूं ना. आयज कित्याक आतां येयला? इतली वर्सां 8 वर्सां खंय न्हिदोन असलेले ते, आतां कित्याक हे केला? सो हेंच्या भितर सिरियसनस खंयच ना ही मायनींग स्टार्ट करपाची. पण एक बरें हें आसा की आज येतलो फाल्यां येतलो पावून पावना म्हणून, तशें आमगेलें आज जातलें फाल्यां जातलें जावन जायना जालां.
सेंटरचा मुद्दो पृथ्वीबाबान काढलो, तुम्ही मुख्यमंत्र्याबरोबर रेग्युलरली इंटरॅक्ट करतात, खूप कमी पडटा गजाली आणि हे जे रिव्ह्यू पिटिशन आज घाला ताजो ज्या सारखे कॉन्फिडन्सान सांगप जाता की डिसेंबराक हाजो एक सूक्ष्मोक्ष लागतलो म्हणून, ते कितले रिअलिस्टीक आसा? म्हाका दिसता की पहिली जेन्ना डिसिजन आयले 7 फेब्रुवारी 2018 त्याच्या उपरांत दोतोरान जसे म्हटला की 30 दिसां भितर फेरविचार याचिका फायल करपाक जाय आशिल्ली, ती झाली ना त्यांना. पण त्याच्या उपरांत डॉक्टर प्रमोद सावंत जेन्ना मुख्यमंत्री झालो त्यांनी विधानसभेत सांगले की आता आपण खूप उशीर झाला पण आपण फेरविचार याचिका रिव्ह्यू पिटिशन आपण फायल करता म्हणून, आणि त्याने ते फायल केले. ह्या दरम्यान म्हाका काय घडामोडी ज्यो घडल्या त्यो अत्यंत महत्त्वाच्यो आसा. आम्ही जेन्ना स्टेटमेंट करता तेन्ना ह्या दरम्यान जी ग्रुप ऑफ मिनिस्टर जो स्थापन झाला अमित शहाच्या नेतृत्वाखाला, निर्मला सीतारामन असा भीतर फायनान्स, मागीर प्रल्हाद जोशी असा, पियुष गोयल असा, ह्या लोकांनी त्याच्या उपरांत प्रल्हाद जोशी आणि निर्मला सीतारामन फाटल्या 1-2 महिन्या पहिली गोयात येऊन गेल्या, त्यांच्यांनी वारंवार स्टेटमेंट केले असा की आम्ही आमचा रिपोर्ट दिलो असा पीएमक. त्यांना म्हाका दिसता की त्या ग्रुप ऑफ मिनिस्टरच्या रिपोर्टातल्यान गोया खातीर एक कितरी संकेतीक असो आदे हे येवपाचो म्हाका एक शक्यता म्हाका दिसता. ही पहिली गजाल. दुसरी गजाल, कांयच जावंक नासता अशें संकल्पान म्हटले, आमी हेज्या पयली तशेंच म्हणटाले, पूण आत्ता ह्या घडयेक हो स्टेटमेंट म्हाका दिसता की करप सारकें न्ही. कारण खंय तरी एक आशा निर्माण जाल्या मायनींग बेल्टान आनी जे मायनींगे खातीर वावरपी जे लोक आसात, पुती सारके मनीस आसात, की जर हे रिव्ह्यू पेटिशन समज तिकले ना, ते समज स्टँड जायना, भायर मारले दोतोरान म्हणटा अशें भायर मारले जाल्यार ताका दुसरो ऑप्शन कितें जाल्यार ग्रुप ऑफ मिनिस्टराचो रिपोर्ट आसतलो कितें तरी, तो आमकां कोणाकच खबर ना. अशी एक शक्यता आसा की त्या रिपोर्टाच्या ह्याच्या प्रमाण एक अमेंडमेंट येऊ शकता चालू अधिवेशनान, संसदेच्या अधिवेशन जे चालू आसा तातूंत एक दुरुस्ती विधेयक येवपाची शक्यता आसा अशेंय म्हटलें वयता. ते कांयच जालें ना. तिसरो पर्याय हो कॉर्पोरेशनाचो आसा, महामंडळ एक स्थापन करप. चवथो एक पर्याय आसा की डंप पॉलिसी सरकारान तयार केल्या, तेजे अजून ते फायनलायझेशन जावंक ना, पूण ड्राफ्ट तयार झाला, तो सुद्धा मार्गाक समज लागता जाल्यार 7.5 मिलियन टन सुमार आमच्याकडे डंप असा, तो सुद्धा हळूहळू प्रश्न हो की पर्याय असा. येस, आता पर्याय ओपन चालला सध्या, तातूं भितर स्ट्रॅटजी आसा काय कितें? स्ट्रॅटजी आसा आणि म्हाका दिसता एक महिन्याभरा भितर हेजेर कितें तरी एक येवपाक जाय. तर तुम्ही एक गजाल म्हणजे की एरर अपरंट म्हणून फाटली जर ऑर्डर पळयली जाल्यार एक डेफिनेटली इंटरप्रिटेशन ऑफ लॉ ऑर एप्लिकेशन ऑफ लॉ कितें तरी सुप्रीम कोर्टाक दिसपाक जाय. इन द अर्लियर जजमेंट देर वॉज एरर इन दॅट रिगार्ड. आज जेन्ना तुम्ही रिव्ह्यू कडेन पळयतात दोन गजाली, एक हे एरर अपरंट दिसता काय कितें जेन्ना आम्ही प्रयत्न केलात रिव्ह्यू पिटिशन पण हे दिसता काय कितें, आणि दुसरी गजाल सरकारच्या ह्या हाजे फाटल्यान ही स्ट्रॅटजी दिसता काय कितें, की रादर दॅन गोईंग डायरेक्टली फॉर अमेंडमेंट लेट अस एक्झॉस्ट ऑल ज्युडिशियल ऑप्शन आणि मागीर सर तुम्ही भायर मारले आमची रिव्ह्यू पिटिशन, सो द लेजिस्लेचर इज टेकिंग थिंग्स इन टू इट्स ओन हँड्स अँड गोईंग अहेड विथ अ अमेंडमेंट, अशी स्ट्रॅटजी हाजे फाटल्यान असूक शकता काय कितें? आय वील आन्सर इट इन टू पार्ट्स. फर्स्ट वॉट आय फॉरगॉटन टू मेन्शन अर्लियर, हिंग येचनी पळयले हांवें सुप्रीम कोर्ट वेबसायटाचे चॅक केला स्टेटस ऑफ रिव्ह्यू आणि हांवें सगळे स्क्रीनशॉट काढून दवरला. कित्याक म्हाका नाका सातां आयज 7 ते अपलोड जाले म्हण. ते स्क्रीनशॉट ते सगळे वेबसायटाचे तो रिव्ह्यू पेटिशन आयज पासून रजिस्टर झालं ना, एडमीट सेपरेट रजिस्टरूच जालं ना. रजिस्टर जालं ना जाल्यार जुयजा फुडें कितें कोण सर्क्युलेट जातले? आयज फाल्यां 15 तारखेक केन्ना येतलो ते फस्ट. सेकेंड, ज्युडिशियल डिसिजनां रावपाक ऑर पॉलिटिकल डिसिजन घेवपाक दॅट इज फॉर द गवर्नमेंट टू डिसायड. इफ यू आर सिरियस यू वील टेक अ पॉलिटिकल डिसिजन, डोंट वेट फॉर ज्युडिशियरी. बिकॉज इफ यू वॉन्ट एन्ड इफ यू बिलीव अमेंडमेंट करूंक जाता, एक स्ट्रोक विथ ऑर्डिनन्स यू कॅन ब्रींग एन अमेंडमेंट and you have absolute majority in house, you can bring. This is not one of those where you require ratification by both houses. You can simply bring it in the and it just goes to the strategy cha bhag aspachi garaj na na ani supreme court raupak order yeupak tesle kasle garaj na. Tu unta ki aji fatla strategy kai no strategy anga म्हाका दिसता ती हांगा नो स्ट्रॅटजी म्हणजे इंटरेस्टच ना अशें दिसपाक लागलं सेंटराचे. सेंटराचे स्ट्रेटजी बाबतीत पांडुरंग एक इम्पॉर्टंट मुद्दो करता की स्ट्रॅटजी असपाक शकता की पळय आमी आमचे आताक जे आशिल्ले रिव्ह्यू सुद्दां फायल करपाचे जे एक पर्याय आमकां पयली लॉजिकल दिसनाशिल्लो आज आमी तो सुद्दां एक्झॉस्ट करतात
आता तरी सेंटरान कितें तरी करचें अशी एक स्ट्रेटजी हाजे फाटल्यान आसूं शकता काय कितें? म्हाका एक प्रस्न पडत असो की दोनी सायड दोनी स्टेटीचोय गव्हर्मेंट तांचीच आसा, सेंट्रलाकय तांचेच आसा. आनी स्ट्रेटजी म्हणून जर करपाची आसा जाल्यार विशय हांगा कितें आसा? विशय एक सिंपल एक स्मॉल एमेंडमेंट. कितें एमेंडमेंट आमी मागतात? जे 1987 कन्सेशन आमची आशिल्ली पुर्तुगीज लॉ प्रमाणे ती एबॉलिश केली. ती करता आसतना 1961 डेट धरली. आमी म्हणटात ते 1987 धरात फ्रॉम द डेट ऑफ. कित्याक खंयची नोटिफिकेशन कालूच सांगतलो चडशी रिट्रोस्पेक्टीव केन्ना आसना, चडशी प्रोस्पेक्टीव आसता. आनी तातूंत आनी एक मुद्दो आसा जो 1998 सुप्रीम कोर्ट मॅटर जे पेंडींग आसा म्हणटा तातूंत ऑलरेडी देर इज अ थ्री बँच जज. ती ऑर्डर आसा ती जजमेंटा ते थ्री बँच. आनी हें जें आसा लोकुराचे जजमेंट इज टू बँच. त्या जजमेंटान क्लियर मेन्शन केल्लें आसा की जो पर्यंत कन्सेशन हो जो इशू 1987 एबॉलिशन आनी कन्सेशन हो इशू आनी प्रॉपर्टीज ऑफ इशू वॉज क्लियर जायना तो पर्यंत मायनींग कंटिन्यू आसच्यो. हो एक लिगल फ्लो थंय आसा, म्हणजे टॅक्निकल एरर जे काय म्हणटा कितें म्हणटो तो विशय लोकुरान वजोर तो घेतला, ताजेर क्लॅरिफाय क्लॅरिटी दिवंक ना त्या जजमेंटान. दॅट इज वन ऑफ द बेजीक पॉयंट वेअर इन रिव्ह्यू दीस कॅन बी टेकन. तुम्ही कितें म्हणटा हाजे फाटल्यान वा रिव्ह्यू फायल करपाचे फाटल्यान? कारण दोतोरान सांगले की फर्स्ट नाव देट डिले हॅज टू बी कंडोन्ड. दॅट इज ट्रू. अशी परिस्थिती भितर तुमकां दिसता की स्ट्रेटजी आसा काय आमी आमच्या हातां आशिल्लें तें सगळें केलें हें दाखोवपाचो प्रयत्न हो? तेजेर हांव कांयच सांगूं शकना. कित्याक सांगता तुका? ज्या कॉन्फिडन्सान, कित्याक स्ट्रेटजी ते ठरयता, आमी स्ट्रेटजी ठरयना. बरोबर. ज्या कॉन्फिडन्सान आजचो चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत सांगता की बाबा आपूण हें डिसेंबर पर्यंत करतलोच म्हणून, हाव वील बेटर वेट टील 31st ऑफ डिसेंबर. तुम्ही म्हणटात की नवी वर्सा उलोवया म्हणून उलोवया. संकल्प एक गजाल जी दिसता, स्ट्रेटजी काय जस्ट लोकांक दाखोवपा खातीर की आमी आमच्या हातांत आशिल्लें सगळें केलें? आयज पर्यंत जे प्रमाणे ते चल्ला गेले आतां 8 वर्सां स्ट्रेटजी तेंची कांयच ना. ते स्ट्रेटजी आसलेले येन्ना मायनींग स्टार्ट जावपाचे. आयज जशें दोतोरान सांगलां, आमच्या बाकीचे पॅनलिस्टान सांगलां, सिंपल आयज गोवर्मेंट तेंचो आसा सेंट्रलाक स्टेटाक. आयज तेंचे कडेन एब्सोल्यूट मेजॉरिटी आसा. गोंयान फक्त एक बारीकसो एमेंडमेंट करपाची गरज आसा. कर लिगली कितें आसा तें पळोवया. हांगा कर पयली चॅलेंज केलो करया. सध्या लोकांक रिलीफ दिया न्हू. आयज लोकांच्या पोटार येयलेले आसा. आयज तेंचोच मिनिस्टराचो स्टेटमेंट आसा की 35% ऑलरेडी जॉबलेस जाल्लेले आसा. आनी जर मायनींग स्टार्ट जायना जाल्यार ही संख्या आनी वाडटली म्हणटा तो. आयज ऑलरेडी गव्हर्मेंटान 20,840 करोडाचो लोन घेतलेलो आसा. आनी 2020 म्हटल्यार तो पावतलो 22 करोडाचेर, 22,000 करोडाचेर पावतलो लोन. सो आयज गव्हर्मेंट जे आयज लोनाचेर चलता, आयज गव्हर्मेंटाक कसलीच स्ट्रेटजी ना. मायनिंगाचे सोडून दी, मायनींग बंद जाल्या तेन्नाच्या उपरांत गव्हर्मेंटान कसली स्ट्रेटजी केला? सेल्फ एम्प्लॉयमेंटाक लागून फुडें सरलेलो आसा, इंडस्ट्रीज घालपाक लागून फुडें सरलेलो आसा, एग्रीकल्चरिस्टाक सपोर्ट करपाक लागून फुडें सरलेलो आसा. खंयसर केला? वयल्यान लोक जे आसा, कॉमन लोक आसा, आयज ते आनी रिणान पडलेले आसा. खंयच्या स्ट्रेटजी दिसना. हो गव्हर्मेंट फक्त लोकांक आश्वासन दिता, फटींगपणां करता आनी फक्त डेटी दिता. ओके. पण एक गजाल जी आसा जी पुती बाबान काढली की सेंटर आता जर सेंटराचो इतलो जर सगळो तूं म्हणटसो जर प्लॅनच आसा जाल्यार इतलो डिले कित्याक? वाय सो मच डिले? बिकॉज एक प्रश्न जो लोकांच्या तकल्यान सदांच येतलो की तुम्ही सगळें केलें, इव्हेंच्युअली जर तुमकां खबर आसा की दोन पर्याय म्हणजे कितें, एक तर रिव्ह्यू किंवा एक ती अमेंडमेंट, ह्या दोन पर्यायांची जर लास्टाक पावपाक जाय इतलो वेळ कित्याक डिसिजन घेवपाक ना? तो एक प्रश्न आसाच. पूण ग्रूप ऑफ मिनिस्टराचो रिपोर्ट म्हाका दिसता सप्टेंबर ऑक्टोबरान केन्ना तरी सबमीट जाला आणि सेशन आता सुरू आसा. काल एक कॅबिनेट झाली, युनियन कॅबिनेट, तातूंत काय त्या अमेंडमेंटाचे काय दिसूंक ना आमकां. सो पुतीबाब जसो म्हणटा, म्हाका दिसता थोडे दीस रावल्यार बरें. आनी ह्याच विशयाचेर जर हेंच्या कांय जायना न्ही, तूं आमकांच परतो आपय, ह्या विशयाचेर डिबेट घेया आनी मागीर उलोवया. तू म्हणटा एक 31 डिसेंबर मेरेन बेनिफीट ऑफ डाउट दिवया. डाउट या दॅट बेनिफीट ऑफ डाउट हॅज टू बी गिवन. एक म्हाका कायद्याच्या दृश्टींतल्यान की आमी डिले केलोच इतलो. एक गजाल जाला की ह्या सरकाराचे लिगल एडवायजर्स चेंज जाल्यात. तुम्ही म्हणले की गव्हर्नमेंट इज अ कंटिन्युअस प्रोसेस, बट इन रियलिटी इफ वी सी देर हॅज बीन नॉट मच कंटिन्युटी बिटवीन गव्हर्नमेंट ऑफ द सेम पार्टी बिफोर आणि आफ्टर. आणि दीज द लिगल एडवायजर्स नाव फ्रॉम नो रिव्ह्यू ॲट ऑल टू फायल रिव्ह्यू इतल्याचेर पावला. ही जी गजाल घडल्या ताजे हाव मच बेरिंग इट वील हॅव दीस चेंज इन एडवायजर्स? बिकॉज इट लुक्स लायक द एन्टायर लिगल टीम इज डिफरंट नाव. देर इज नो लेगसी कॅरीड फॉरवर्ड.
किती दिसतं? As far as appearance of lawyers or what we will say legal strategy or disappearance of lawyers it makes no difference to a court. So court choina kon aha or kon yela or yelna or kon chukala hearing ayopa except in one case where they waited for Jethmalani to come. Yeah. But the Supreme Court waited, but otherwise the court is not concerned. They will hear the submissions, whether a senior or a junior. And mere fact that even your legal panel has changed is not going to be the ground for review. No, I'm coming to this. Yeah. Secondly, in Delhi, much of the panel has not changed of the government of Goa. Let us know this fact. Despite that change has taken place here, in the Supreme Court, I am going there to Supreme Court, so I know that most of the people in the panel continue to be there. So what kind of change do you say? एक गजल मग सांगात, कॉन्डोनेशन वॉज असा या जे द डिले कॉन्डोनेशन ऑफ डिले फॉर फायलिंग द रिव्ह्यू सो लेट. युजली जर आम्ही रेग्युलर केसी धरल्यो वेन दे आर डिलेड अशी रिव्ह्यू जेव्हा फायल जाता, वॉट इज अ पर्सेंटेज ऑफ केसीस सुप्रीम कोर्ट इज शोज लिनियन्सी की चल ॲडमिट करून घेऊया म्हणून? 1% नॉट मोर देन 1%. सो पुदी बाब, इट डिपेंड्स ऑन what is a matter of it is the gravity of matter. There is one more thing which I want to say. You see, 1987 when the abolition act was brought, they went to make the leases deemed leases from 1961. You calculate 50 years from 1961, what would be the current date? Yeah, it's over. So your 2015 amendment, which makes 50 years, has already surpassed our 50 years here. So what will be there in the review? तुम्ही म्हणतात की एरर अपरंट हा, ते एरर अपरंट दिसणार. मिस्टर गावकर, पुटी गावकर सेज मेक इट 1987 टू गिव्ह 50 इयर्स प्रोस्पेक्टिव्हली, ॲट लीस्ट दॅट विल गिव्ह सम रिस्पाइट अँड रिलीफ. दॅट इज वेअर आय थिंक इफ द सेंट्रल गव्हर्नमेंट मेक्स अन अमेंडमेंट नाव, या आय थिंक द कॉन्टोर्स कॅन चेंज फॉर आवर रिव्ह्यू. पांडुरंगांचा मुद्दा काढलो की सेंटरची हालचाल जी आहात आणि एक GOM कॉन्स्टिट्यूट केलो, इट वॉज कॉन्स्टिट्यूटेड अंडर मिस्टर अमित शाह हिमसेल्फ, टॉप लीडर्स फ्रॉम द युनियन कॅबिनेट वर पार्ट ऑफ इट. सो तुम्ही ज्यांना म्हणतात की सेंटरची उदासीनता दिसतं म्हणून, ती उदासीनता किती आहे? फक्त अमेंडमेंट पार्लमेंटात हाडपापुरती ऑर अवेअरनेसच्या लेवलाचेर, अंडरस्टँडिंग ऑफ द इश्यूच्या लेवलाचेर, खंयच्या लेवलाचेर? आणि म्हाका असे दिसता क्लिअरली की गोंयचे त्यांना कांयच पडलेलं नाही. दे आर गोवा इज अ पीनट फॉर देम. टू MPs त्यांना फक्त जाय की गोव्या राज्यात आमचे सरकार असं. ही जी एक्सरसाइज झाली ती झाली नाही, ही एक्सरसाइज केवळ गोव्याक लागून जाऊ ना. ग्रुप ऑफ मिनिस्टर जी फॉर्म झाल्या, इट इज फॉर 322 लीजेस. इट इज द लीजेस विच आर गोईंग टू एक्सपायर इन 2020, मार्च 2020. इट इज कंबाईन. आता एकच गोष्ट बरी झाली ती अशी की तातूंत जो माइन सेक्रेटरी आशिल्लो मुकीम, ही वॉज शिफ्टेड रिसंटली. जे सगळे हर्डल थंय आशिल्ले सेंट्रल, दॅट वॉज अ ओनली पॉझिटिव्ह मूव्ह विच आय हॅव सीन की तो एक बाबा थंयच्यान शिफ्ट झाला. तुम्ही म्हणता की ब्युरोक्रसीचो हर्डल कुशीक काढपाचे काम झालं, एक तितलें काम झालं थंय, त्याच्या फुडें आणि काय जाऊंक ना. तुम्ही म्हणता ते लेजिस्लेटिव्ह काम जावपाक जाय आशिल्लें, ते झालं ना, ते जाऊंक ना. सिंगल एक गजल असा की सदांच हो प्रश्न तुमची पार्टीक विचारता की तुम्ही किती सोल्युशन ऑफर करता, तुम्ही आज त्यांचे टीक करत रावतात, बट वॉट आर द सोल्युशन यू आर ऑफरिंग नाव? दीज आर द टू मॅटर्स. जसे पांडुरंगाने म्हणले, केंद्रातल्यान हालचाली चलतात, मुख्यमंत्री मायनिंग बेल्टातला आशिल्ल्यान आपली तरी नेट लायता. यू वॉन्ट टू ओनली क्रिटिसाइज ऑर यू आर टेलिंग द गव्हर्नमेंट दॅट दर इज सम सोल्युशन टू दिस? सी, वी आर नॉट क्रिटिसायजिंग द गव्हर्नमेंट, वी आर विथ द गव्हर्नमेंट. आवर पार्टी स्टँड, आमचे आमदारांचो स्टँड असा की वी आर विथ द गव्हर्नमेंट. आयज पर्यंत जितले डेलिगेशन गेलेले असा, सदांच आम्ही त्या डेलिगेशनांक सपोर्ट केला आणि वी आर विथ द गव्हर्नमेंट ऑन दीस मायनिंग इश्यू. व्हेरी सिरियसली बाबा, हो मायनिंग इश्यू सॉर्ट आउट जाऊंक जाय, कित्याक सगळ्यांकूच हार्म जावपाक लागलेलं असा. अँड वी आर विथ द गव्हर्नमेंट. आम्ही त्यांना खंयच, इनफॅक्ट त्यांचेच ओन CM जेव्हा मायनिंग बंद केले 2012, स्वतः छाती फोडून सांगला की आपल्यान बंद केलेले असा म्हणून. सो आम्ही जाणार, जो आमचा एक्स आयज आमच्या बरोबर ना, एक्स चीफ मिनिस्टर आमचं मनोहर पर्रिकर, त्यांना स्वतः आपल्यान बंद केला, सुप्रीम कोर्टान बंद करू ना. आज त्याच्या उपरांत बाकीचे CM पहिले आम्ही, आज जसं पुती गावकर सांगता कशी मात सुद्धा आशा दिसना सेंट्रल गव्हर्नमेंटाक, आज त्यांच्यानी खंयच्या मिनिस्टराक दिल्ली वचून मेळोना, खंयच्या MPक मेळोना, कितलेशी डेलिगेशन घेऊन गेले. लास्ट प्रायम मिनिस्टराक सुद्धा मेळ्ळे,
त्यांच्यांनी सुद्धा येऊन हांगा आश्वासन दिलेले असा, सगळे दिलेले असा. आयज आमचो आमचे स्वतःचे पार्लमेंट इलेक्शन टायमार मायकल लोबोन स्टेटमेंट केले की दोन्ही एमपीन फॉर्म भरचे न्हू ज्या पर्यंत तुम्ही मायनिंग इश्यू सॉर्ट आउट करना. इतलोसो स्टेटमेंट केलो. आमचो श्रीपाद भाऊ जो केन्ना चडसो फोट उलयना, तो एक क्लीन मनीस म्हणून आम्ही जाणा, तेका सुद्धा या पार्टीक लागून फोट उलोवचें पडलें कित्याक आपूण मायनिंग स्टार्ट करून दिता म्हणून. आयज इतली फोटींगपणां चललेली आसा कित्याक आयज ह्या पार्टी कडसून खंयसून तूं अपेक्षा धरूंक शकना आनी हेंचेर कसोच तूं विश्वास हे चल्ला पळय हे फक्त लोक. बट एज फार एज काँग्रेस स्टँड्स इज दॅट वी आर विथ द गव्हर्नमेंट, ते जे डिसिजन वी आर सपोर्टिंग, वी वील बी. फायनल बाकी एकच गाल सांगा, तुम्ही म्हणले की इंटरव्यू आयए जे फायल केल्ले ताजो आयएन सांगले की जो मेरेन तो मॅटर सॉर्ट आउट जायना तर ऑक्शनूय जावपाक शकता. बरोबर. अशी परिस्थिती भितर ऑक्शनूय जायना, लेजिस्लेशनूय येना आणि एक रिव्ह्यू जो असा जसे दोतोर म्हणतो तसे इज 1% होप, अशेंच उरपाचे. ते 1998 तुम्ही आयए फायल केला जे फेब्रुवारी फेब्रुवारी 2019 फायल केले अर्ली इयरींग, ते तरी पहिली हाडा न्ही सुप्रीम कोर्टान एजीन प्लीड करून ती मॅटर जर पहिली हाडून हियरींग जायत जाल्यार विषय कॅन बी टेकन सॉर्ट आउट जाऊ शकता. पण तेच करिना म्हणून हांव म्हणटा की सेंट्रलला कांयच पडलेलं ना. इट इज ओनली बिकॉज ऑफ जर ऑल थ्री सिच्युएशन्स तुम्ही सांगिल्लो तो 1%, दुसरे कडच्यान ऑक्शन करपाची सध्या परिस्थिती ना बाय देअर ओन एफिडेविट आणि लेजिस्लेशन मुखार वतना, तुमकां कितें दिसता फुडल्या 6 महिन्या भितर हे अशेंच उरतले? हय. 1987 पिटिशन ते चॅलेंज केलं त्यांना, हांव हायकोर्टान अपियर जाल्लो फॉर स्टेट गव्हर्नमेंट, सो आय नो दॅट केस फुली. सुप्रीम कोर्टा गेले त्यांना एक स्टे असा दॅट दे वील बी एबल टू कंटिन्यू मायनींग सबजेक्ट टू गेटींग ऑल अदर क्लिअरन्सीस. इतले म्हणला डोंट स्टॉप, डोंट ऑप्शन तसलो काय ना थिंग. सो इट इज ओनली दे वर परमिटेड टू कंटिन्यू अंडर बिलीफ दॅट दे वर डुईंग एव्हरीथींग लिगली. आता ते इलिगल जालं जाल्यार that stay order cannot come here now to get confused with the review, you understand. So that matter has to be brought up. And I feel, I don't think it may be 6 months, I think another year we'll have to look ahead for this matter to take some direction, for mining to start. I won't say about the matter depends on how you push the Supreme Court to get it listed. How serious you are. Oy. Because so, if you don't make effort ani ek varsh tari lokani taiyari dhorpa jay. Pano final डिसेंबरा मेरेन रावपाचे. हय, डिसेंबरा मेरेन जर कितें जाता लास्ट एंडा मेरेन जाल्यार फेब्रुवारी मार्च मेरेन आतां हो डिसेंबर म्हणले 15 तारीख म्हळ्यार हीच 15 तारीख जाली ना. हय, ह्या म्हयन्यान जर कितें जालें जाल्यार फेब्रुवारी मार्च मेरेन कितें तरी होप आसा. होप आसा. हांव एक म्हणटात की उमेद पे दुनिया कायम हे म्हण. आतां संकल्पान म्हणलें तशें 8 वर्सां जालीं आमी उमेदच घेवन जगतात. सो फस्ट टायम आतां हालचाल जाल्या जशी पुती बाब म्हणटा तो इन क्रिकेट वी नो दॅट बेनिफीट ऑफ डाऊट हॅज इट्स ओन वेटेज. सो ते म्हणतात की वर्स सोंपता आसतना चड कडवटपण दवरनासतना तो बेनिफीट ऑफ डाऊट दिवचो. माखिली मुखारले कितें आसा तें नवीन वर्साक पळोवया. आय थिंक एवरीबडी ऑन दीस पॅनल बिलीव्स दॅट स्टेट गव्हर्नमेंटाच्या प्रयत्नाक यश येवपाक जाय आनी यश येवचें प्रत्येकाक दिसता. त्या दृश्टींतल्यान प्रॅक्टिकल गजाली जावच्यो इतलेंच मागता आनी थांबता. आयले इतली बरी भशेन मतां मारली. थँक्स अ लॉट पवित्र प्रोडक्ट. नमस्कार. Thank you.